साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। दरवर्षीप्रमाणे यंदा देखील दैनिक कोकणसाचे आकर्षक देखण्या दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन प्रधान कार्यालयात पार पडलं। यावेळी साहित्य अकादमी हा राष्ट्रीय पुरस्कार विजेते ज्येष्ठ साहित्यिक प्रवीण बांदेकर, ज्येष्ठ संपादक गजानन नाईक यांची विशेष उपस्थिती लाभली। दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण, मात्र दिवाळी अंकाशिवाय अपूर्णच। वाचकांसाठी खास दैनिक कोकणसातनं दर्जेदार, देखणा, वाचनीय असा दिवाळी अंक आणलाय। दर्जेदार साहित्य, लेख, कथा, ललित, मुलाखती, कविता, खाद्य संस्कृती, आठवणीतली दिवाळी, विशेषतः कोकणच्या साहित्यिकांचे आणि कोकणचं प्रतिबिंब दर्शवणारा सर्वसमावेशक असा हा दिवाळी अंक आहे। कोकणच्या परंपरेला, संस्कृतीला, साहित्याला आणि कोकणपणाला एक व्यापक व्यासपीठ मिळवून देणारा हा दिवाळी अंक ठरणार आहे। अशा या दैनिक कोकणसाच्या आकर्षक देखण्या दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन प्रधान कार्यालयात पार पडलं। सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचं गुलाब पुष्प देत स्वागत करण्यात आलं। दैनिक कोकणसाचे संपादक संदीप देसाई यांनी प्रास्ताविकातून दिवाळी अंक आणि दैनिकाच्या वाटचालीचा आढावा मांडला। तसेच जागर साहित्य रत्नांचा या नव्या अभियानाची माहिती दिली। आज एका अतिशय चांगल्या अशा आपण सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित आहोत आणि यासाठी खास जो कोकणसाचा एक सगळ्यात महत्त्वाचा टास्क असतो दिवाळी अंक, दरवर्षी अतिशय दर्जेदार अशा प्रकारचा आपण दिवाळी अंक आपल्या वाचकांना भेटीस देत असतो आणि याच दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन या ठिकाणी होते। आणि खास करून यावर्षीचा दिवाळी अंक जो आहे तो खऱ्या अर्थाने कोकणातील जे आपले साहित्यिक आहे यांच्यासाठी आपण एक व्यासपीठ, हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे। कारण दिवाळी अंक तर मार्केटमध्ये मोठ्या संख्येने असतात, मात्र कोकणचं जे पहिलं दैनिक आहे, या मातीतील दैनिक आहे कोकणसात, त्यामुळे आम्ही यावर्षी कोकणातील साहित्यिकांसाठी खास हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि कोकणातील साहित्यिकांनी यावर मोठ्या प्रमाणात लिखाण या दिवाळी अंकामध्ये केलेलं आहे। आणि खऱ्या अर्थाने कोकणवासियांना नव्हे तर महाराष्ट्रातलं सुद्धा राजकारण असू दे, अगदी केंद्रापासून पंतप्रधान मोदींची जे कार्य सुरू आहे, कशा पद्धतीने पुढच्या सगळ्या घडामोडी होतील, असा सर्वकेश अगदी दिवाळीच्या खमंग ह्याच्यापासून ते प्रत्येक गृहिणीला, युवाईला काय काय पाहिजे असं सगळ्या प्रकारचा खजाना जो आहे तो या आम्ही कोकणसाच्या दिवाळी अंकात यावर्षी घेतलेला आहे। आणि अतिशय आनंद वाटतोय की याचं प्रकाशन आपल्या कोकणचे सुपुत्र आणि ज्येष्ठ साहित्यिक, जे कादंबरीकार आणि ज्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला ते आदरणीय प्रवीणजी बांदेकर आज या प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित आहेत। ज्यांनी हे कोकणसाचं रोपटं लावलं आणि खऱ्या अर्थाने आम्ही हा इंद्रधनुष्यात पुढे घेऊन जातोय ते ज्येष्ठ संपादक आणि ज्येष्ठ जिल्ह्यातील पत्रकार आदरणीय नाईक साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत। यांचं सुद्धा आम्ही मनापासून स्वागत करतो। आमच्या सहकारी संपादक मॅडम देवयानी वरसकर, त्याचबरोबर आमचे मार्केटिंग हेड समीर सावंत, चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम, आमचे उपसंपादक आडाव सर, त्याचबरोबर ही सगळी टीम कोकणसाची यांची सुद्धा मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो। आणि हा यावर्षी जो आम्ही टास्क पकडलेला आहे आणि इथल्या वाचकांना सगळ्यात महत्त्वाचा वाचनीय अशा प्रकारचा जो कोकणसाचा यावर्षीचा दिवाळी अंक आम्ही उपलब्ध करून दिला आहे, तो निश्चितच आवडेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो। संपूर्ण टीमचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो। हा दिवाळी अंक अतिशय सुंदररित्या सजवण्यासाठी माझी जी टीम आहे कोकणसाची, याच्यामध्ये अविनाश असेल, सुशांत असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं संपादकीय जे काम होतं त्याच्यामध्ये मांडणीचं काम होतं आणि जो दिवाळी अंक अनेक प्रकारचे लेख, कविता या सगळ्या गोष्टी ज्या आलेल्या होत्या त्यासाठी सुद्धा रवींद्र जाधव आमचे उपसंपादक आहेत, त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे आणि सगळ्या टीमने सुद्धा एक अतिशय सुंदर अशा प्रकारचा कोकणसाचा अंक वाचकांना देण्यासाठी जी मेहनत घेतली त्या टीमचं सुद्धा मी मनापासून कौतुक करतो। पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो। माझे वितरण प्रतिनिधी अशफाक शेख सुद्धा या ठिकाणी आहेत। निश्चितच तळागाळात हा आमचा अंक पोहोचेल असा विश्वास करून मी या ठिकाणी थांबतो। धन्यवाद। साहित्य अकादमी हा राष्ट्रीय पुरस्कार विजेते ज्येष्ठ साहित्यिक प्रवीण बांदेकर, ज्येष्ठ संपादक गजानन नाईक यांच्या हस्ते दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन पार पडलं।
यावेळी कोकण सात लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर, दैनिक कोकण सातचे संपादक संदीप देसाई, चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम, मार्केटिंग हेड समीर सावंत, वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे, सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस, कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी कोकण सातच्या दिवाळी अंकाचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या. कोकण सातच्या या दिवाळी अंकाला आणि तुम्हाला सगळ्या दिवाळीच्या शुभेच्छा देतो. दिवाळी अंकाचं महत्त्व जिने सांगितलं की दिवाळी आली की आपण लाडू, करंजा किंवा गोड आणि तिखट खमंग असं असतं, परंतु खरा ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी किंवा तुमच्या जीवनात काहीतरी बदल घडवले असतील ते सामर्थ्य ह्या दिवाळी अंकासारख्या साहित्यामध्ये असतं. आज सुदैवाने आपल्याला अतिशय जे महान साहित्यिक आपल्या सावंतवाडीत असतात, जवळचे असतात, त्यामुळे नेहमी दिसतात, परंतु अशी मोठे साहित्यिक आपल्याला लाभले, राष्ट्रीय पुरस्कार मिळवले आणि त्यांच्या कथा कादंबऱ्यातून मगाशी म्हणाल सोंडेच्या पावल्यावर मला वाटतं टाळेगतला हे मिळाले मोठे पुरस्कार वगैरे आणि अनेक पुरस्कार मिळाले आता त्यांनी, तर त्यांचंही मी अभिनंदन करतो आणि आजच्या ह्या कोकण सातच्या दिवाळी अंकाला शुभेच्छा देतो. सर्वप्रथम कोकण सातच्या या अतिशय देखण्या अशा दिवाळी अंकाचं प्रकाशन झालेलं आहे असं मी तुम्हा सर्वांच्या साक्षीनं जाहीर करतो. मित्र हो, आपल्याला माहिती असेल की मराठीतला पहिला दिवाळी अंक जो निघालेला होता त्याचे संपादक हे आपल्या कोकणातलेच होते. म्हणजे कोकणी माणसाने जशा प्रकारे पहिलं मराठी वृत्तपत्र सुरू केलं तशाच पद्धतीने पहिला दिवाळी अंक जो आहे तो सुद्धा कोकणी माणसानेच संपादित केलेला होता, प्रकाशित केलेला होता आणि त्या दिवाळी अंकाचं नाव होतं मासिक मनोरंजन आणि संपादक होते काशीनाथ रघुनाथ आजगावकर. 1909 साली मराठीतला पहिला दिवाळी अंक प्रकाशित झाला आणि आपण बघतोय की ही दिवाळी अंकांची जी परंपरा आहे ती महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने अतिशय समृद्धरित्या पुढे आलेली आहे की खरं म्हणजे साहित्य संमेलन, अखिल भारतीय साहित्य संमेलन आणि हे दिवाळी अंक ही मराठी माणसाने संपूर्ण भारताला दिलेली एक प्रकारची देणगी आहे असं आपण म्हणू शकतो. आपलं ते एक प्रकारचं सांस्कृतिक वैशिष्ट्य आहे. आणि आता दिवाळी अंकाच्या पुरतं जरी बोलायचं झालं तरी असं लक्षात येईल की मराठी मधून दिवाळी अंक जसे निघतायत तशाच पद्धतीने आता बाकीच्या काही भाषांनी सुद्धा मराठीचं अनुकरण करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे आपल्या जवळच्या कोकणीमध्ये तर निघतात आपल्याला माहितीच आहे, पण त्याचबरोबर गुजरातीमध्ये दिवाळी अंक निघतायत, बंगालीमध्ये दिवाळी अंक निघतायत, कन्नडमध्ये दिवाळी अंक निघायला लागलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीने दिवाळी अंकाची जी संस्कृती आहे की जी मराठीने आपल्या बाकीच्या भारतीय भाषांना दिली तीच आपण अशा पद्धतीने टिकवण्याचा प्रयत्न करतोय आणि यामध्ये कोकण सात सुद्धा मागे राहिलेलं नाहीये. म्हणजे कोकण सातने सुद्धा अशाच पद्धतीने आपल्या या परंपरेला हातभार लावण्याच्या दृष्टिकोनातून हा अतिशय सुंदर अशा प्रकारचा अंक आज प्रकाशित केलेला आहे. या अंकावर मी मगाशी सहज अशी नजर टाकली तेव्हा सुद्धा लक्षात आलं की एका अर्थाने परिपूर्ण अशा प्रकारचा अंक ज्याला म्हणता येईल अशा प्रकारचा हा अंक आहे. कारण याच्यामध्ये केवळ कथा, कविता यासारखं जे आपण नेहमी वाचतो तशा प्रकारचं साहित्य नाहीये, ते तर आहेच त्याच्यामध्ये, पण त्याच्याच बरोबरीने कोकणाची सांस्कृतिक वैशिष्ट्य जी खाद्य संस्कृती आपली असेल किंवा अन्य प्रकारची विविध प्रकारची अशी संस्कृती असेल तर ती आणण्याचा सुद्धा प्रयत्न या अंकामधून केला गेलेला आहे असं आपल्या लक्षात येईल. म्हणजे या अर्थाने या अंकाचं एक संग्राह्य अशा स्वरूपाचं मूल्य किंवा संग्राह्य अशा प्रकारचं एक स्वरूप सुद्धा आपल्या लक्षात येते आणि त्या अर्थाने हा अंक निश्चितपणे दर्जेदार आहे. मराठीमध्ये त्याचं एक वेगळं असं मोल येणारा काळ निश्चित ठरवेल असं मला या निमित्ताने वाटतंय. आणि अर्थातच वाचकांनाही आवाहन करावं असं वाटतंय की आपण सर्वांनी हा अंक विकत घ्यावा, त्याविषयीच्या आपल्या प्रतिक्रिया जरूर कोकण सातला कळवावं. आणि इथून पुढे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये जरी आपण म्हणत असलो की वाचकांची संख्या कमी होते, दिवाळी अंक वेगवेगळ्या प्रकारचे आज निघतात, म्हणजे मराठीमध्ये आज आपल्याला माहिती नसेल कदाचित की जवळपास 1000च्या आसपास दिवाळी अंक निघतायत. म्हणजे एक अंकाने सुरू झालेली परंपरा आज 1000चाही हे ओलांडलेले दिसतंय. विविध विषयावरचे दिवाळी अंक निघतायत. ज्योतिष आहे, आरोग्य आहे, सौंदर्य आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या फॅशन्स आहेत, तरुणांच्या संदर्भातले काही हे असतील. आणि आजकाल तर आपण बघतो की काही नवीन तरुण मंडळी पुढे येत आहेत ते आपल्या रोजच्या जगण्याशी संबंधित अशा प्रकारचे काही छोटे छोटे विषय घेत आहेत. म्हणजे आमचा एक नामदेव कोवळी नावाचा तरुण मित्र आहे, तर त्याने दिवाळी अंक यावर्षी जो काढलाय तो चहा, आपल्या रोजच्या सगळ्यांच्या परिचयाचा आणि अतिशय गरज याची आपल्याला असते ते चहा या विषयावर सुद्धा अंक निघू शकतो हे आपल्याला कदाचित खरं वाटणार नाही, पण चांगला जाडजूड 200-250 पानांचा अंक चहा या विषयावर काढलेला आहे त्याने. किंवा माझी पहिली निवडणूक
त्याच्यामध्ये अनेक ग्रामपंचायती सदस्यापासून ते अगदी खासदार आमदारांपर्यंत अनेकांनी लिखाण लिहिलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्या रोजच्या जगण्याशी संबंधित असलेले विषय घेऊन सुद्धा आज दिवाळी अंक पुढे येत आहेत. आणि मला कोकण साधला या निमित्ताने एक आवाहन करावं असं वाटते की जशा पद्धतीने आपण एक उपक्रम सुरू केलेला आहे की कोकणातले जे आज लिहिते असलेले काही लेखक आहेत, कवी आहेत, तर त्यांचा परिचय आपण कोकण साध लाईव्हच्या माध्यमातून महाराष्ट्राला करून देत आहात. तर तशाच पद्धतीने दिवाळी अंक हा जो आपण काढलेला आहे तो पुढे सुद्धा याच पद्धतीने की कोकणातलं जे काही वैशिष्ट्य आहे की ज्याच्या करता कोकणाची ओळख संपूर्ण जगाला आहे, तो इथला निसर्ग असेल, आपलं पर्यावरण जपण्याची आपली जबाबदारी असेल, पर्यावरणाचे नव्याने निर्माण झालेले काही प्रश्न असतील, कोकणातली खाद्य संस्कृती असेल, कोकणाची लोककला असेल, मालवणीसारखी आपली एक वेगळ्या अर्थाने आपलं प्रतिनिधित्व करणारी आपली बोलीभाषा असेल, तर या सगळ्याला जास्तीत जास्त सामावून घेता येईल कसं हे बघा. आणि त्या दृष्टिकोनातून येणारे पुढचे अंक सुद्धा आपले असतील अशी मी आशा बाळगतो. पुन्हा एकदा तुम्हाला या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि हा अंक अशाच पद्धतीने आपली एक स्वतंत्र ओळख निर्माण करेल असा एक आशावाद बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. त्यानंतर हा दिवाळी अंक दर्जेदार तयार करण्यासाठी ज्यांनी मेहनत घेतली ते दैनिक कोकणसादचे उपसंपादक रवींद्र जाधव, उपसंपादक लक्ष्मण आढाव, डीटीपी ऑपरेटर अविनाश बांदेकर, सुशांत परब, मार्केटिंग हेड समीर सावंत, आयटी हेड विद्येश थुरी, वितरण प्रमुख अशफाक शेख यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार कोकणसाद लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर यांनी मानले. सर्वप्रथम सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देते. सन्माननीय बांदेकर सर आमचे मार्गदर्शक आणि नेहमीच आम्हाला गुरुप्रमाणे आणि पितृतुल्य असणारे गजानन नाईक, माझे सहकारी कोकणसादचे संपादक संदीप देसाई, मार्केटिंग हेड समीर सावंत, आमची चीफ रिपोर्टर कृष्णा आणि सर्व माझे उपस्थित सगळे आमचा स्टाफ, उपसंपादक लक्ष्मण आढाव आणि वितरणचे अशफाक शेख. आज एका सुमुहूर्तावरती आपण ह्या कोकणसादच्या दिवाळी अंकाचं प्रकाशन तशाच एका ताकदीच्या अशा साहित्यिकाकडून केलेलं आहे. निश्चितच ही एक सुरुवात आहे आणि बांदेकरांसारखी व्यक्ती आपल्या ह्या कोकणसादच्या प्रकाशनाला मिळणं हे आमचं सगळ्यांचं सौभाग्य आहे असं मी म्हणेन. कारण एवढा आपण नेहमी असं म्हणतो की आपल्या घरात जे असते ते आपल्याला कधीच दिसत नाही, आपण बाहेर नेहमी ढुंडाळत असतो, परंतु आमच्या घरात एवढा सुंदर हिरा आहे आणि त्याच्याबरोबर आमच्या कोकणसादचा देखील, कोकणसादच्या दिवाळी अंकाचा देखील फार सुंदर असा सन्मान झालेला आहे. त्यामुळे मी सगळ्यांचंच खूप कौतुक करते आणि सगळ्यांचे आभार मानते. दीपावली म्हटली की माझ्या वयाच्या माणसांना हेच आठवते की फराळ, फटाके, रांगोळी, आकाशकंदील आणि 4 दिवस मस्त धमाल करायची. परंतु त्याचबरोबर या सगळ्या बरोबर दिवाळीचे अंक, तेव्हा म्हणजे माझ्या लहानपणी गंमत जम्मत असेल, किशोर असेल, चांदोबा असेल, अशा पद्धतीचे दिवाळी अंक यायचे आणि ते वाचायचे 4 दिवसामध्ये. ही सुद्धा एक स्पर्धा असे माझ्यात आणि माझ्या भावामध्ये. त्यामुळे वाचनाची जर आवड निर्माण केली असेल तर ते ह्या दिवाळीच्या सुट्टीमुळे निर्माण झालेली आहे. आणि दीपावली वाचन संस्कृती वाढण्यासाठी सुद्धा एक चांगलं एक सण असेल असं मला इथे सांगितलं तर वावगं ठरणार नाही ते. आणि हा वाचनाची ही संस्कृती, वाचन संस्कृती जपायला पाहिजे, वाचन वाढायला पाहिजे, पुन्हा एकदा ती आवड निर्माण व्हायला पाहिजे. याच्यासाठी जर काही असेल तर हे दिवाळी अंक निश्चितच त्याला प्रेरक आणि पोषक असे असतात. आणि आपण जो दिवाळी अंक काढलेला आहे तो निश्चितच या कोकणातल्या भूमीतल्या लेखकांचा, कवयित्रींचा अशांचा आहे. आणि याच्या पुढे देखील हे असेच दिवाळी अंक आमच्याकडून निश्चितच प्रकाशित केले जातील. त्याच्यासाठी बांदेकर सरांनी जे काही मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्यानुसार निश्चितच आमचे पुढचे दिवाळी अंक देखील असतील. या सगळ्यासाठी ज्यांनी मेहनत घेतली त्या सगळ्यांचे आभार आहेतच, परंतु वेळात वेळ काढून आमचे बांदेकर सर आले त्यांचे मी संपूर्ण कोकणसाद लाईव्हच्या आणि कोकणसाद दैनिक कोकणसादच्या परिवारातर्फे खूप खूप आभार मानते. आमचे नाईक साहेब वेळात वेळ काढून इथे आले, त्यांचेही खूप आभार मानते. आमचे सगळे वितरणचे अशफाक म्हणा, मार्केटिंग हेड म्हणा आणि आमचा सगळा स्टाफ इथे उपस्थित आहे. आणि सगळ्यांनाच मी पुन्हा एकदा दीपावलीची शुभेच्छा देते आणि त्यांचे आभार मानते. धन्यवाद. यावेळी दैनिक कोकणसादची टीम उपस्थित होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.